नमस्ते, तुमच्या सगळ्यांचं गीताच्या मनातल्या मध्ये स्वागत आहे. मी गीता वाडेकर. रिव्ह्यू, रेसिपीज, लिटरेचर अशा विविध प्रकारचे व्हिडिओज घेऊन मी तुमच्या भेटीला येत असते. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच भेंडीची भाजी खायला खूप आवडते. पण रोज रोज त्याच पद्धतीची भेंडीची भाजी करून जर तुम्ही थकला असाल तर आज ही बेसन भेंडीची रेसिपी नक्की ट्राय करा, जेणेकरून तुम्ही शेवटी म्हणाल वाह क्या बात. एक्सक्यूज मी. हो तुम्हीच. तुम्हाला जर गीताच्या मनातलं जाणून घ्यायचं असेल तर आजच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. त्याच्यामुळे तुम्ही माझे व्हिडिओ कधीच चुकवणार नाही. मी इथे 300 ग्रॅम भेंडी धुवून घेतलेली आहे स्वच्छ पाण्यामध्ये. आता आपण ही भेंडी उभ्या आकारात चिरून घेणार आहोत. बेसन भेंडीसाठी आडव्या आणि गोल आकाराची भेंडी चांगली लागत नाही, त्यासाठी आपण उभ्या आकाराची भेंडी चिरून घेणार आहोत आणि साधारण मीडियम साईजची भेंडी आपण चिरणार आहोत. तुम्ही बघू शकता मी इथं कशी चिरली आहे भेंडी ते. आणि आता यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत. सगळ्यात आधी 5 चमचा हळद आणि त्यानंतर 1.5 चमचा लाल तिखट ॲड करणार आहोत. तुम्हाला जर कमी तिखट बेसन भेंडी हवी असेल तर तुम्ही 1 चमचा लाल तिखट ॲड करू शकता. त्यानंतर 1 चमचा जिरे पावडर आणि त्यानंतर 1 चमचा धणे पावडर आणि वरतून थोडंसं तेल टाकणार आहोत. आणि त्यानंतर अर्धा चमचा चाट मसाला आणि चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आपण हे सगळं मिश्रण नीट एकत्रित करून घेणार आहोत आणि साधारण 30 मिनिटे आपण ही भेंडी झाकून बाजूला ठेवणार आहोत. 30 मिनिटं झाल्यानंतर आपण एका कढईमध्ये थोडंसं तेल घेऊन त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे आणि 1 चमचा बडीशेप ॲड करणार आहोत. आणि बडीशेप आणि जिरे मस्त तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हिंग ॲड करणार आहोत. आणि थोडंसं हिंग ॲड केल्यानंतर आपण हे नीट मिश्रण एकत्रित करणार आहोत आणि त्यामध्ये 1 बारीक चिरलेला कांदा सुद्धा ॲड करणार आहोत. कांदा मऊ लुसलुशीत होईपर्यंत आपण त्याला नीट परतणार आहोत आणि त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा आले लसूण पेस्ट ॲड करणार आहोत आणि पुन्हा एकदा हे मिश्रण नीट एकत्रित करणार आहोत. आणि त्यामध्ये आपण जी भेंडी चिरून बाजूला ठेवली होती ती टाकणार आहोत आणि नीट हलवून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता की आता भेंडी थोडीशी चिकट व्हायला लागली, कारण आपण त्याच्यावरती झाकण ठेवून एक वाफ काढली होती. आणि आता आपण त्यामध्ये अर्धी वाटी बेसन ॲड करणार आहोत. तुम्हाला जर वाटलं की बेसन कमी पडतंय तर तुम्ही थोडंसं बेसन अजून ॲड करू शकता आणि त्याच्यावरती अजून थोडंसं तेल ॲड करायचं आहे, जेणेकरून ती भेंडी खाली चिकटली नाही पाहिजे. आणि पुन्हा एकदा आपण वाफ काढून सारखं बघणार आहोत की याच्यामध्ये खाली भेंडी चिकटते की नाही. आपण भेंडीसाठी मगाशी मीठ टाकलं होतं पण बेसनला मीठ टाकलं नव्हतं, त्यामुळे आपण पुन्हा एकदा थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता की आपली बेसन भेंडी तयार आहे. ही भेंडीची रेसिपी सगळ्यांना खूप आवडेल आणि तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. आणि ही रेसिपी ट्राय केल्यानंतर मला नक्की इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती शेअर करा आणि इंस्टाग्राम फेसबुकला मला फॉलो करा. लहान मुलांना भेंडीची भाजी खायला खूप आवडते, त्यामुळे अशा वेगळ्या प्रकारची बेसन भेंडी तुम्ही त्यांना डब्याला देऊन खुश करू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला ही भेंडीची भाजी खूप आवडेल. बघूया ती भाजी कशी झाली आहे. वाह क्या बात. वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही मला फॉलो करू शकता. माझे ब्लॉग वाचण्यासाठी मला फेसबुकवर गीताच्या मनातलं या पेजला फॉलो करू शकता, तर इंस्टाग्रामवर गीता थिंग्स या पेजला फॉलो करू शकता. जर माझे पॉडकास्ट ऐकायचे असतील तर मला गाना आणि स्पॉटिफाय ॲपवर गीताच्या मनातलंला फॉलो करू शकता. त्याचबरोबर वर्ड प्रेसवर माझ्या वेबसाईटला व्हिजिट करू शकता. थँक्यू.